उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। गणेश चतुर्थीकडे साठी जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या बुकिंगमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आढळून आलेला आहे। काही मिनिटातच ह्या बुकिंग फुल झालेल्या आहेत आणि या संबंधित असंख्य चाकरमान्यांनी आणि कोकणवासियांनी आम्हाला संपर्क केलेला आहे आणि ह्याची दखल घेऊन केंद्रीय मंत्री सन्मान्य राणे साहेबांनी येणाऱ्या सोमवार तारखेला देशाच्या रेल्वे मंत्र्यांबरोबर दिल्लीला एक बैठक आयोजित केली आहे, जेणेकरून जो त्रास कोकणवासियांना होतोय तो सगळा त्रास दूर करण्यात येईल आणि गणेश चतुर्थीसाठी त्यांचा प्रवास सुखर करण्यात येईल। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।